नमस्कार मित्रांनो, आज आपण भाग 4 व 5 बघणार आहोत. म्हणजेच क्वेश्चन पेपर 4 आणि 5 आपण बघणार आहोत. चला, व्हिडिओ जास्त लांबवण्यापेक्षा आपण डायरेक्ट सुरुवात करून देऊ. महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? 288. आणि विधान परिषदेची किती? 78. कोणत्या बँकेने कोणा उमेद या मोहिमेचा नुकताच प्रारंभ केला आहे? कोटक महिंद्रा बँक. महाराष्ट्रातील औद्योगिकदृष्ट्या सर्वाधिक मागासलेला परंतु वनसंपत्तीने अतिशय समृद्ध असा जिल्हा कोणता? गडचिरोली. प्रश्न 4. दिनांक 7 ऑगस्ट 2020 रोजी जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल म्हणून कोणी शपथ घेतली? मनोज सिन्हा. मानवी शरीराचे सर्वसाधारण तापमान किती असते? 37°C. तिहार जेल कोणत्या शहरात आहे? दिल्ली. बेडूक हा कोणत्या वर्गातील प्राणी आहे? उभयचर प्राणी. पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? 1761. प्रश्न 9. शिवसमुद्रम हा धबधबा कोणत्या नदीवर स्थित आहे? कावेरी. मतदानाचे वय 21 वरून 18 वर्षापर्यंत कमी करण्यासंदर्भातील घटना दुरुस्ती कोणती आहे? 61वी. पालघर जिल्ह्यातील चिकू उत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? घोलवड. पिनकोडमधील पहिला अंक काय दर्शवतो? प्रादेशिक विभाग. प्रश्न 13. लखीना पॅटर्न कशाशी संबंधित आहे? प्रशासन सुधारणा. सरदार वल्लभभाई पटेल भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? हैदराबाद. महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक कोण होते? वासुदेव बळवंत फडके. मोतीलाल नेहरू यांच्या पत्नीचे नाव काय होते? स्वरूप राणी. प्रश्न 17. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? कार्ल मार्क्स. हा जर्मनीचा होता मित्रांनो, कार्ल मार्क्स. प्रश्न 18. समुद्रातील कोणत्या प्राण्यापासून मोती मिळतात? ऑयस्टर. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? सी राजगोपालाचारी. हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेतृत्व कोणी केले? स्वामी रामानंद तीर्थ. पहिला भारतरत्न पुरस्कार किती व्यक्तींना प्रदान करण्यात आला? 3. पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? सेनापती बापट. 52 कशी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? सावित्रीबाई फुले. आर्यांचा आद्य ग्रंथ कोणता? ऋग्वेद. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण. राजस्थानमध्ये डेझर्ट फेस्टिवल मरू महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित केला जातो? जैसलमेर. 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधींचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी आणि कधी दिली? लाल बहादूर शास्त्री. 1965 मध्ये दिली मित्रांनो. प्रश्न 14. स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? क जीवनसत्व. ऑक्टोपस हे दहशतवाद विरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? आंध्र प्रदेश व तेलंगणा. विभाजनपूर्व जम्मू आणि काश्मीर या राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री कोण बनल्या होत्या? मेहबूबा मुफ्ती. पहिल्या महिला मुख्यमंत्री. अलिबाग हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण म्हणजेच मुख्यालय आहे? रायगड. प्रश्न 8. राज्यपालांना आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून पद व गोपनीयतेची शपथ घ्यावी लागते? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. भारतात मुघल सत्तेची स्थापना कोणी केली? बाबर. भारतात बँकांची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? भारतीय रिझर्व्ह बँक. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? रायगड. प्रश्न 12. महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? कळसुबाई. वेबसाईटवरील प्रथम दर्शनी दिसणारा भाग काय म्हणून ओळखला जातो? होम पेज. जिल्ह्यात जमावबंदी आदेश जारी करण्याचे अधिकार कोणास असतात? जिल्हाधिकारी. प्रश्न 15. कर्नाटक राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? हत्ती. संसदेच्या वरिष्ठ सभागृहामध्ये एकूण किती सभासद असतात? 250. दूध उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आनंद कोणत्या राज्यात आहे? गुजरात. ओझोन छिद्र सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या वर्षी आढळले? 1985. प्रश्न 19. दूरचित्रवाणी संचामध्ये पडद्यावर दिसणारे चलचित्राचे कारण कोणते? दृष्टी सातत्य. कोणास कोकणचे गांधी असे म्हटले जाते? आप्पासाहेब पटवर्धन. महाराष्ट्रातील संत चळवळीचे प्रमुख केंद्र कोणते होते किंवा आहे? पंढरपूर. शीख धर्माचे एकूण किती गुरु झाले आहेत? 10. फुले त्रिवेणी ही कशाची जात आहे? गाय. प्रश्न 24. मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती असते? 65%. जगात सर्वप्रथम प्लास्टिक कप आणि प्लेटवर बंदी घालणारा देश कोणता? फ्रान्स. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.